हॅलो गाईज, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल ABiker Vlogs मध्ये. आणि आज फर्स्ट टाइम आपण करतोय अनबॉक्सिंग. आपण काल घेऊन आलो आहोत बोराबाजार मधून खूप सारे गॅजेट्स आणि ॲक्सेसरीज. जर तुम्ही ती व्हिडिओ पाहिली नसेल तर आय बटन मध्ये इथे दिसत असेल, तिला क्लिक करा आणि व्हिडिओ बघून या. तर आपण आज करूया अनबॉक्सिंग फर्स्ट टाइम ऑन आवर चॅनल. तो चलिए शुरू करते हैं. अनबॉक्सिंग साठी आज कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत आपण बघूया. Do you remember how you held me then? Now you got me reaching out. And do you see you got me falling in more times than I can get out. तर पहले अनबॉक्स करूया द जायंट ड्राई कैबिनेट. तो इसको करते हैं अनबॉक्स. फाड़ा फाड़ी गाइस काय वाटतं किती मोठा आहे. तसा हा 33 लीटरचा ड्राई कैबिनेट आहे आणि इसका वापर होता है कॅमेरा आणि लेन्सेस ठेवण्यासाठी, जेणेकरून लेन्सेस आणि कॅमेराला फंगस नाही लागत. ओहो, इतना बड़ा जायंट है. झाडे और इसमें देखो 4 किलो का वजन बाप्पा. हाँ है अपना ड्राई कैबिनेट. इसके अंदर रख सकते हैं अपन कैमरा, 3 कैमरा बॉडी आणि 4 लेंसेस ची कैपेसिटी आहे याच्यात. तो ये दिखता है ऐसा कुछ. ओपन कैसे होता है? चावी, इसकी चावी ढूंढनी पड़ेगी. आणि हे असं काहीतरी दिसतं. चारी साइड में देखो फ्रिज, इसको बोलते हैं कैमरा फ्रिज. आम्ही नाव ठेवलंय नवीन. तो चलिए चलते हैं अभी नेक्स्ट अनबॉक्सिंग की ओर. नेक्स्ट गोष्ट आपण अनबॉक्स करणार आहोत ती म्हणजे आहे हा गिम्बल. या गिम्बलचं नाव आहे DJI RSC2. RS2 चा छोटा भाऊ आणि सिनेमॅटोग्राफीसाठी यूज केला जातो विथ हाय क्वालिटी फीचर्स. तो ह्याला आपण अनबॉक्स करूया. आधीच बॅगमध्ये भरून आलाय तो. येस, मध्ये आहे ह्याचा हँडल बार. त्याच्यानंतर ह्याची कनेक्ट करायची केबल, खूप सारे केबल्स, सी टाईप आणि आपल्या नॉर्मल आणि वेगवेगळ्या सगळ्या टाईपचे वायर्स आहे. ही कनेक्टिंग आहे. त्याच्यानंतर हा प्लास्टिक आहे. हे छोटे छोटे पार्ट्स. त्याचा छोटासा स्लायडर ॲडजस्टमेंट लेअरसाठी. अजून त्याच्यात छोटे छोटे स्क्रूज बघू शकता तुम्ही, स्क्रूज. आणि फायनली द जायंट बीस्ट आहे हा रॉनिंगचा DJI RSC2. याला आपण लावून वर्किंगमध्ये, याला व्हिडिओच्या लास्टमध्ये तुम्ही याची वर्किंग बघू शकता, किंवा कालची व्हिडिओ जर तुम्ही बघितली असेल तर त्या व्हिडिओमध्ये पण हा वर्किंग दाखवला आहे. तर तिथे पण बघू शकता वर्किंग आपण बघू लास्ट. आणि बाकी या बॉक्समध्ये काहीच नाही आहे, खाली आहे. ठीक आहे, तो चलिए नेक्स्ट वस्तू की ओर करते. तर नेक्स्ट गोष्ट आपल्याकडे आहे हा एक LED मॉनिटर एक्सटेंडेड. आणि हे आहे त्याचं मॉनिटर माउंट. मॉनिटर आपण गिम्बलला लावू शकतो. असं आपण गिम्बल आता बघितला. तर इसको अनबॉक्स करेंगे. आणि ह्याच्या आतमध्ये हा 7 इंच मॉनिटर. पॅकिंग बघा एकदम परफेक्ट. काही डॅमेज होण्याचा चान्सेसच नाही आहे. सी दिस हाय मॉनिटर. आपण तुम्हाला चालू करून दाखवू जेव्हा आपण गिम्बलची वर्किंग दाखवणार. ओके. आणि ह्याच्यासोबत आलाय ह्याचा हा माउंट.
दिखने में छोटा है लेकिन पैसा बहुत खाया है इसने हमारा। माउंट असा छोटूसा मोठूसा त्याच्यावर स्क्रीन अशी लागेगी आणि गिम्बल लागेगा। ठीक है, तो चलो ये हो गया मॉनिटर और ये हमारा माउंट। नेक्स्ट चीज देखते हैं। तर नेक्स्ट गोष्ट आपल्याकडे आहे एक कोडॅकचा माइक, जो हेल्प करतो आपल्याला सराउंडिंग साऊंड, बाजूबाजूचा साऊंड रिडक्शन करण्यासाठी आणि आपला जो व्हॉइस कॅप्चर करायचा आहे तो कॅप्चर करण्यासाठी। तर हा सुंदर असा माइक त्याच्या आतमध्ये खूप सुंदर त्याने अटॅच करून दिला। तर ह्याला काढायचं असं, हा छोटासा माइक आहे, हा त्याचा कवर आहे जो हेल्प करतो की आपल्याला समोरचाच वॉइस कॅप्चर करण्यासाठी। इसमें ऐसा डालने का और त्याची ही प्लग तुम्ही हा कॅमेरामध्ये यूज करू शकता, तुम्ही ह्याला आपल्या लॅपटॉपला पण लावू शकता मे बी, लेट मी चेक आणि टेल यू। तर हा आपला एक प्रोडक्ट झाला। तर आता जाऊया आपल्या नेक्स्ट प्रोडक्टकडे। तर नेक्स्ट बीस्ट आहे आपल्याकडे LC500R गोडॉक्स कंपनीचा आहे। हे आहे RGB लाईट सारखी लाईट, खूप जास्त पॉवरफुल आणि खूप जास्त क्वालिटी प्रोडक्ट। इसके अंदर भेटणार आपल्याला वाव अजून एक बॉक्स, एकदम भारी पॅकेजिंग, त्यामुळे पडदा करे आणि हा उलटा, हे बघा मस्त पॅकेट दिलायचा सबसे भारी। आणि ह्याला खोलल्यानंतर ह्याच्या आतमध्ये आहे ह्याचे प्रेमपत्र आणि ह्याचा ॲडॉप्टर, ह्याचा एक रिमोट, अजून एक प्रेमपत्र आणि ही बीस्ट लाईट। ही लाईट खूप जास्त क्वालिटी चालू होऊ शकते का, लेट्स चेक। यस, ये देखो मस्त लाईट चालू झाली आहे। त्याचे मोड्स टोटल 40 मोड्स तुम्हाला दिसतील ह्याच्यात। आणि जर आपल्याला फक्त सादी लाइट हवी असेल तर ये पीछे की तरफ लग गया, इसको ऐसा घुमाया गोल गोल, कलर चेंज होगा। हर कलर आए इसमें 2 कलर आए हैं, बाकीचे कलर यायला मध्ये जाऊन सगळे कलर ह्याच्यामध्ये येतील। खूप स्ट्रॉन्ग लाइट है, देखो कितना भारी लग रहा है। तो ये है गोडॉक्स की LC500R। याला बंद करूया आणि जाऊया आपल्या नेक्स्ट प्रोडक्टकडे। तर नेक्स्ट गोष्ट आपल्याकडे आली आहे गोडॉक्सचा फ्लॅश TT600 फ्लॅश, जे आमच्या AB प्रोडक्शन ने विकत घेतली आहे काल, बहुत पैसा खर्च किया है। आणि ह्याला पण भारी कवर प्रोटेक्शन आणि त्याच्यानंतर हा आहे फ्लॅश गोडॉक्स विथ मॉनिटर, छोटासा डिस्प्ले मॉनिटर। आणि ह्याच्या आतमध्ये अजून काय प्रेमपत्र आहेत खूप सारी, जे आपल्या काही कामाचे नाही। त्याच्यासोबत सेल नाहीत, सेल आपल्याला वेगळे घ्यायला लागतात आय गेस। एक सेट येतो त्याच्यावर सेलचा, जो मे बी असेल ह्याच्या अंदर। नहीं है, तर ये है ऐसा सेल होता है इसका, असे सेल घ्यायचे विकत 700 रुपये। तर अभी अपना फाइनल प्रोडक्ट देखेंगे हम 3, 2, 1। तर आपल्याकडे शेवटची वस्तू म्हणजेच आहे रिंग लाईट, सगळ्यांची फेवरेट। टॅडन टॅडन अडकली, टॅडन टॅडन। ओ हो, कितनी बड़ी वायर,
अडॅप्टर आणि ही रिंग लाईट ज्याच्यातून इंस्टाग्राम वाले अशी रील बनवतात आणि आपण स्ट्रीमर वाले अशी स्ट्रीम करतो. तर ही है रिंग लाइट, इसको भी हम पेंट होके दिखाएंगे वीडियो के लास्ट में. आणि हाताचा अडॉप्टर. बस आजचे आपले एवढे प्रोडक्ट्स आपण काल घेऊन आलो होतो. तर हे प्रोडक्ट्सची आमची टोटल झाली 75,000. आणि येस, हा दादा त्याच्यासोबत भेटलेला हा एक स्टँड जो हमने आता स्टँड भेटलाय, त्याच्यात रिंग लाईट लावतो आणि व्हिडिओ करतो. गोपाल बोलो. तर आपले सगळ्या प्रोडक्टची झालेली आहे अनबॉक्सिंग. जर तुम्हाला आपली ही अनबॉक्सिंग आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण घेऊन येतो डेली व्लॉग. त्याची लिंक तुम्हाला इथे वरती दिसत असेल कार्डमध्ये. तर शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण शेवटला बघूया आता सगळे आपले गिम्बल आणि लाईट्सची वर्किंग. तो चलिए लेट्स स्टार्ट विथ 3, 2, 1. और ये है रिंग लाइट का इफेक्ट. देखिए this is how it works. Wow. Down in the deep of my mind, I crawl for you and you're always inside. Down in the deep of my mind, how long do I got to keep you, to keep you? Down in the deep of my mind, I crawl for you and you're always inside. Down in the deep of my mind, trying so hard not to keep you, to keep you. झाली आहे सगळ्या प्रोडक्ट्सची अनबॉक्सिंग. तर मला फक्त एवढं सांगायचं की ही शॉपिंग आपण केली आहे बोरा बाजार मधून. आणि बोरा बाजार मध्ये एक शॉप आहे बॅगझोन नावाचं. तिथे असे खूप सारे क्वालिटी आणि अफोर्डेबल प्राइसमध्ये प्रोडक्ट्स मिळतात. तर तुम्ही पण नक्की तिथे व्हिजिट करा आणि तुम्हाला पण छान प्रोडक्ट्स तिथे वेगवेगळ्या व्हरायटीजचे बघायला मिळतील. तर आपण आपला आजचा ब्लॉग नाही तर आपली अनबॉक्सिंग इथे संपवूया. काळजी घ्या, पुन्हा एकदा येऊया.